अमरावतीत खडूच्या सहाय्याने रेखाटली हुबेहूब सप्तशृंगी। 350 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ म्हणजे सप्तशृंगी माता ही खडूच्या सहाय्याने साकारलेली पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी। 350 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ म्हणजे सप्तशृंगी माता। अमरावतीच्या धामणगाव रेल्वेतील कला शिक्षक अजय जिरापुरे यांनी खडूच्या सहाय्याने हुबेहूब सप्तशृंगी मातेची प्रतिकृती साकारली आहे। यासाठी त्यांना 6 तासाचा कालावधी लागलाय। खडूच्या सहाय्याने साकारलेली सप्तशृंगी पाहण्यासाठी नागरिकांची देखील गर्दी होते। नवरात्रीच्या शुभेच्छा देण्यासाठी नाशिक जिल्ह्यातील वणी येथील सप्तशृंगी मातेची खडूच्या सहाय्याने अजय जिरापुरे यांनी प्रतिकृती साकारली आहे। यावर्षी मी नाशिक जिल्ह्यातील वणी येथील माता सप्तशृंगी यांचे चित्र रेखाटन केलेले आहे आणि हे चित्र रेखाटन करण्यासाठी मी खडू फक्त निव्वळ खडू रंगीत खडू आणि पांढऱ्या खडूंचा वापर केलेला आहे आणि हे सप्तशृंगी मातेचं मला रेखाटन करताना 6 तासाचा अवधी लागलेला आहे आणि नेहमी प्रत्येक वेळी महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथी असतात किंवा मग सामाजिक संदेश देणाऱ्या जसे पर्यावरण रक्षणासाठी पृथ्वींचं रक्षणासाठी ज्या काही फलक रेखाटनावर चित्र रेखाटनाचे काम मी दर प्रत्येक वेळी किंवा दर सण उत्सवाला नेहमी करत असतो। नाव सांगा काय नाव सांगा तुमचं? मी अजय जिरापुरे कला शिक्षक सेफ क्लास धामणगाव रेल्वे। ब्युरो रिपोर्ट SBN मराठी अमरावती।